आपण आज बनवणार आहोत तिळाची पापडी। मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा। तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला। सोबतच मराठी नेहा या चॅनलला खूप सारा प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत। त्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्याकरिता खाली रेड आयकॉनला क्लिक करा, सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्याच बेल आयकॉनला, बाजूच्याच घंटीला क्लिक करा, म्हणजे माझे सर्व अपकमिंग व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील। आज आपण बनवणार तिळाची पापडी। त्यासाठी मी घेतला 1 वाटी साखर, आधी बनवली आहे। गॅस सुरू करूया। कमी आचेवरती साखरेला वितळू द्यायचं। एक ताट आधीच बनवून झालं आहे, तुमच्यासाठी खास मी परत एकदा बनवत आहे। कमी आचेवरती साखरेला वितळू द्यायचं। साखर छान वितळली की त्यामध्ये मग आपण भाजलेले तीळ टाकणार आहोत। साखरेला कंटिन्यू फिरवायचं। थोडा गॅस वाढवून घेऊया। साखर थोडी वितळायला लागली की आपण नंतर गॅसचा फ्लेम कमी करू। तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतात, पण व्हिडिओ बघताना व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरत आहात। त्यामुळे तुम्ही लाईक जरूर करा, त्यामुळे आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल। साखर वितळायला सुरुवात झाली आहे। कंटिन्यू साखरेला फिरवत राहायचं, त्याने गाठी राहणार नाही, साखर छान वितळल्या जाईल। आणि सारखं प्रमाण घ्यायचं आहे। 1 वाटी साखर घेतली तर तेवढेच तीळ घ्यायचे आहे। आपण ताटाला आधीच तेल लावून ठेवलं आहे, जेणेकरून साखर आणि तीळ एकत्र झाले की आपल्याला ताटाला तेल लावायला वेळ मिळत नाही। गॅसचा फ्लेम कमी करा, वेळ मिळणार नाही, कारण ते लगेच उतरवावं लागतं, नाहीतर तीळ आपले जळून जातील। साखरेचे गडे नको राहायला। गॅस बंद करायचा। साखर छान वितळली आहे। आपण ह्यामध्ये जेवढी साखर घेतली होती तेवढीच तीळ घेत आहोत। पटकन टाकायचे, फिरवून घ्यायचे। पूर्ण एकत्र मिक्स झालं की उतरवून घ्यायचं। थोडी साखर किंवा काही भांड्याला लागून राहत नाही, पूर्ण निघून जातं साखर गरम असेल तोपर्यंत। आणि लगेच पसरवून घ्यायचं, चमचनेच पसरवायचं, हात लावायचा नाही, कारण हाताला भाजेल। असं दूर दूर करून घ्यायचं। तेल लावल्यामुळे सहज पसरल्या जाईल। स्वतः छान पसरली आहेत। गरम गरम असतानाच वड्या काढून घ्यायच्या, थंड झाल्यानंतर मिश्रण वड्या पडणार नाहीत। आपण आधी वड्या काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर वड्या काढून दाखवते तुम्हाला। मिश्रण टाकल्याच आपल्याला वड्या काढाव्या लागतात। थोडं जरी थंड झालं की वड्या पडत नाही, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे। परत एकदा सांगते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। तुम्हाला जर माझ्या चॅनलवरती जे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक जरूर करा।
थंड व्हायला 5 मिनिट लागतील, कारण साखर खूप गरम असते आणि तीळसुद्धा. थंड झालं मिश्रण. आता आपण वड्या काढून घेऊया. इझिली निघतात वड्या. जास्त पातळ कराल तर तुटून जातील, म्हणून मीडियम साईजच्याच ठेवाल. खुसखुशी झाली आहे. तिळाची पापडी फक्त 5 मिनिटात बनली आहे. छान वड्या पडल्या आहेत आणि खुसखुशीत पण झाल्या आहेत. पाच मिनिटात बनली आहे अगदी खुसखुशीत तिळाची पापडी समप्रमाणात. तुम्हीही बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. धन्यवाद.